कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांपेक्षा सिंधुदुर्गातील क्राईम रेट कमी असल्याचं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सांगितलं. पाहूयात. आज जनसुनावणी घेतल्यानंतर जिल्ह्याचा आढावा घेतला. या जिल्ह्याच्या आढावामध्ये महसूल विभाग असेल, पोलीस विभाग, जिल्हा परिषद प्रशासन, शिक्षण विभाग, एसटी महामंडळ, कामगार विभाग आणि नगरपालिका प्रशासन हे सर्वांचा आढावा यामध्ये घेण्यात आला. या आढाव्याच्या निमित्तानं अनेक चांगल्या गोष्टी समोर आल्या. काही ठिकाणी त्रुटी असतील तर ते दुरुस्त करून आम्ही पुढे करण्याचा प्रयत्न या माध्यमातून. विशेष मला एक समाधान वाटतं की संपूर्ण राज्यामध्ये जो क्राईम रेट आहे त्यापेक्षा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मधला क्राईम रेट हा कमी आहे. खऱ्या अर्थानं एक वैचारिक चळवळीचा, वैचारिक विचारांचा हे तिन्ही जिल्हे असल्यामुळे इथे महिलांना मिळणारा सन्मान अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे आणि त्यामुळे स्त्री जन्माचं स्वागत देखील चांगल्या पद्धतीने केलं जातं. म्हणून स्त्री गुन्हा हत्येचं प्रमाण देखील या ठिकाणी कमी आहे. महिलांवर होणारे अन्याय अत्याचाराचं प्रमाण कमी आहे. अशा चांगल्या गोष्टी समोर येतात. त्यांच्यासाठी असणाऱ्या काही सुविधा असतील त्या सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतोय. आज आढावा घेत असताना मिशन वात्सल्याच्या तालुकास्तरीय 382 बैठका झाल्या आणि जिल्हास्तरीय 29 बैठका झाल्या. यामध्ये 16 लाभार्थी होते, ज्यामध्ये दोन्ही पालक गमावलेले जे विद्यार्थी लाभार्थी आहेत त्यांना त्या माध्यमातून लाभ दिलेला आहे. आयसी कमिटी, इंटरनल कंप्लेंट कमिटी ही अंतर्गत तक्रार निवारण समिती आहे. यावरती विशेष करून गेल्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही फार मोठ्या प्रमाणात काम करतोय. कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक अत्याचार आणि तो रोखण्यासाठी असलेली ही कमिटी यामध्ये जिल्ह्याचं मला विशेष कौतुक आहे. 163 शासकीय आस्थापना आहेत आणि 163 शासकीय आस्थापनामध्ये 100% आयसी कमिटी आहे. खाजगी आस्थापना 211 आहे, त्यापैकी 124 ठिकाणी आयसी कमिटी आहे. तरी सुद्धा आम्ही कामगार आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत त्यांनी उद्यापासून त्या आयसी कमिटी कार्यरत करण्यासाठी लहान सत्र सुरू करावं. या माध्यमातून ज्या ठिकाणी आयसी कमिटी नसेल त्या ठिकाणी त्यांना टाळं लावून 50,000 रुपयाचा दंड ठोठवणं या प्रक्रियेमधून त्यांनी ही सगळी आयसी कमिटी पूर्ण करून घ्यावी. खरं तर अतिशय चांगलं पुन्हा एकदा की या ठिकाणी बालविवाहाचं प्रमाण कमी आहे. एकच संपूर्ण वर्षभरामध्ये बालविवाहाची तक्रार दाखल झाली आणि त्याच्यावरती देखील कायदेशीर कारवाई करण्यात आली. तरी सुद्धा बालविवाहाच्या बाबत जनजागृती करण्यासाठी किंवा एकही घटना घडूच नाही यासाठी सीओ ऑफिस मधून कार्यरत राहत. या सगळ्यांमध्ये ज्या प्रिंटिंग प्रेस असतील त्यांच्या लग्नपत्रिका त्यांना साधारणतः सूचना देण्यात यावी की मुलीचं वय 18पेक्षा जास्त असलं पाहिजे, 18 पूर्ण असलं पाहिजे. समाज कल्याण मंदिरांमध्ये लग्न होऊ नये. धर्मदाय आयुक्तांच्या माध्यमातून कोणत्याही मंदिरांमध्ये विवाह लावले जाऊ नये. त्याच्यामध्ये जर अशा पद्धतीच्या कुठल्या गोष्टी आढळल्या तर ट्रस्टवरती कारवाई केली जाते. सीओ कार्यालयाच्या माध्यमातून कोणत्याही ग्रामपंचायतीमध्ये पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि सीआरपी यांच्या माध्यमातून जनजागृती केली जाते आणि विवाह होणार आहे किंवा त्याबाबतची कोणतीही माहिती मिळाली की पूर्वकल्पना दिल्यास सीओ कार्यालयामधून एक प्रोत्साहनपर बक्षीस या कोणी म्हणजे आशा वर्कर, अंगणवाडी असेल त्यांना दिलं जातं आणि अशा पद्धतीच्या तक्रारी पूर्वकल्पना दिली किंवा तक्रार सांगितल्यानंतर संबंधित व्यक्तीला प्रोटेक्शन हे या विभागाकडून दिलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीच्या सूचना यासाठी केलेल्या आहेत. म्हणून मला बालविवाहाची चळवळ ही युद्ध पातळीवरती राबवत एकही बालविवाह होणार नाही यासाठी आमची शासकीय यंत्रणा दक्ष राहील. त्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी नाही, कारण की साखर कारखाना वगैरे नसल्यामुळे अशा कोणत्याही केसेस आपल्याकडे नाही. महिला ऊसतोड कामगारांची संख्या 3 आहे. पीसीपीएनडी ऍक्टनुसार कोणतीही तक्रार जिल्ह्यामध्ये दाखल झालेली नाही. तरी सुद्धा मुलीच्या जन्माचं आपण सिंधुदुर्गकर मनापासून स्वागत करतच असतात. यामध्ये अशा पद्धतीने आरोग्य विभागाला आम्ही सूचना दिलेल्या आहे की यामध्ये अधिकृत असलेल्या सोनोग्राफी सेंटर आणि सिव्हिल सर्जनच्या माध्यमातून या सगळ्यांची पाहणी व्हावी. त्याचबरोबर ग्रामपंचायतीपर्यंत आशा वर्कर, अंगणवाडी, सीआरपीच्या माध्यमातून गरोदर मातांची नोंदणी ठेवली जाते. 3ऱ्या आणि 4थ्या महिन्यानंतर जर गरोदर मातांची संख्या कमी होताना दिसत असेल तर त्या टेस्टिंग करून त्यांची अबॉर्शन होतात का ज्याचा पाठपुरावा केला जावा आणि त्याची माहिती राज्य महिला आयोगाकडे 15 दिवसामध्ये सादर करण्याच्या सूचना या माध्यमातून दिलेल्या आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.